त्यातनं तुम्ही निवडणूक लढवावी अशी खूप मागणी होती. अशी मागणी आजपर्यंत आहे आणि लोक मला बोलावतात. आता हा सगळा प्रश्न जो आहे तो मी ठरवायचा नाही, मग पक्षानं ठरवायचा, भारतीय जनता पक्षानं ठरवायचा. कारण शेवट आमची युती आहे आणि युतीच्या राजकारणामध्ये उगीच दुसरीकडे जाऊन दुसऱ्याला त्रास करणं हे बरोबर नाही. त्यासाठी हे सगळं पुढच्या चतुर्थी झाल्यानंतर सगळे पण युती जाता त्यांना डिस्कशन होतं सीट शेअरिंगाचं त्यावेळेला ते गोष्टी डिमांड करताले डेफिनेटली आमच्या बऱ्याच गोष्टी आहेत. सर्वेप्रमाणे आम्ही वरले, आमची जी सर्वे जातली त्या सर्वेच्या हेचेर आम्ही सगळे वरले आणि सर्वे हे विल बी द फायनल. सर हांवें सांगलें एज पर द सर्वे वी वील गो. सर्वे चालू आसा, सेंट्रल गव्हर्मेंटाची सर्वे चालू आसा, गोवा गव्हर्मेंटाची टोटल 5 सर्वे चालू आसा. 5 सर्वेन 3 सर्वे तरी रिजल्ट आमकां कळटले त्या प्रमाणे आमी. सो फोंड्या जर सीट जर तुमकां मेळटा जाल्यार तुमी रावतले थंय फोंड्या? हांव आत्तां कांय सांगूंक शकना. तें मोगो पक्षाचें डिसिजन, भारतीय जनता पक्षाचें डिसिजन आसा. ह्या वेळार आमी तें उलोवप तें बरोबर. पूण तुमकां खंयच्या मतदारसंघान सारकें चड बरें दिसता? नाही, सर्वे आयले नंतर हांव ताचेर कमेंट करूंक शकता. तुमची होल्ड आहा न्हू थोडो? अनेक ह्या वेळेला आम्हाला मितील दिसणार उमेदवार. माहीत नाही, आत्ता मी ते चॅनल ठरवायचं असतं. मिथिल इज अ कॅपेबल पर्सन, वेल एज्युकेटेड, वेल डिसिप्लिन पर्सन, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण हे ह्या ज्या गोष्टी आहेत ते त्या माणसानं पूण तुका ठरवायचं. इच्छा ना तेणें लढचें म्हणून हां? कॉन्टेस्ट करचें बी तुका इच्छा ना मिथिलान? पळय, इट इज हीज डिसिजन. हीच म्हणटा ताणें जाका दिसपाक जाय तो कॉन्टेस्ट करतलो म्हणून जाल्यार ते फुडें पूण तुका इच्छा ना तुजो चेडो कॉन्टेस्ट करूं वय वो ना? ना.